नमस्कार. पलाश अग्नी स्टुडिओ, नित्यानंद क्रिएशन्स आणि थिंक अँड इंक हांचे वतीन हांव पूर्वा गुडे तुमकां सगळ्यांक उर्बे बरीत येवकार दिता. सूत्रसंचालन हो खंयच्याय कार्यावळीचो गाभो आसता. ती कार्यावळ तो फुडें व्हरता. अशेच गोंयचे नामनेचे 7 सूत्रसंचालक आमकां मार्गदर्शक म्हण ह्या कार्यावळींत लाभल्यात. काव्यमय रितीन हे सांगचे जाल्यार हांव म्हणन, गोंय भुंयेंतली 7 नखेत्रां भेटेक आमच्या येतलीं. गोंय भुंयेंतली 7 नखेत्रां भेटेक आमच्या येतलीं. विविध तरांच्या व्याख्यानांचो गोफ हांगा गुंततली. सूत्र निवेदक भुजार घेता कार्यावळीची धुरा. सूत्र निवेदक भुजार घेता कार्यावळीची धुरा. कळटले आमकां अणभव तांचे आनी विचारांची तरा. पलाश अग्नी स्टुडिओची ही मनमोहक निर्मणी. पलाश अग्नी स्टुडिओची ही मनमोहक निर्मणी. निवेदकांची कार्यावळ ही सूत्र सप्तक तन्मणी. निवेदकांची कार्यावळ ही सूत्र सप्तक तन्मणी. सूत्र सप्तक ह्या 7 दिसाच्या निवेदन कार्यशाळेक आमकां मानेस्त म्हणून लाभिल्ल्या सगळ्या मार्गदर्शकांक हांव परत एकदा मना काळजांतल्यान येवकार दिता. हेच सूत्र सप्तक आयोजीत करपी संस्था बद्दल आमी थोडक्यात जाणून घेवया. अशें म्हणटात की 1000 मैलांच्या प्रवासाची सुरवात आपणे मारिल्ल्या पहिल्या पावलांत आसता. आतां पलाश अग्नी स्टुडिओ ह्या नांवान प्रसिद्ध आशिल्ल्या संस्थेन पलाश अग्नी फिल्म ह्या रुपान एक ल्हानशें पावल ह्या मळार मारिल्लें. फाटल्या कांय वर्सांच्या मेहनतीन स्टुडिओ आयज नांवा रुपाक आयला. कॉलेजीच्या प्रकल्पा खातीर तयार केल्ले लघुपट धरून इव्हेंट फोटोग्राफीत मेळिल्लें प्रावीण्य तशेंच तरेकवार संगीत आल्बम हें पीए स्टुडिओचें साध्य. जण एकल्याच्या कल्पना शक्तीक मूर्तरूप दिवप हो पलाश अग्नी स्टुडिओचो उद्देश. पलाश अग्नी स्टुडिओ आपल्या साबार तरांच्या सेवां वरवीं समाजाची टेक्नॉलॉजिकल गरज सोपी करता. इतलेंच न्हय तर आपली सामाजीक बांदिलकी समजून कोविडाच्या ह्या कठीण काळात समाजात सकारात्मकता येवची ह्या हावेसान तांणी कोविन नांवाचो एक सुंदर उपक्रम ह्या दिसांनी राबयला. ही कार्यशाळा आयोजीत करपाक पालव मेळ्ळा तो नित्यानंद क्रिएशन्सचो. स्मृतिशेष नित्यानंद नायक ही निखळ इश्टागतीची, सामाजिक लागणुकेची, पारिवारिक नातेसंबंध जपपी एक आदर्श व्यक्तिमत्वाची देख आशिल्ली. फुडल्या पिळगेन आमच्या मोगाच्या नित्या मामाचे हे आदर्श गुण आपणावचे ह्या हेतून एक ल्हानसो यत्न म्हळ्यारच नित्यानंद क्रिएशन्स. हातूंत नित्या म्हळ्यार फॉरएव्हर आनी अनंत म्हळ्यार एंडलेस. कलेच्या मळार सृजनात्मक वावर जावचो ह्या हेतून थिंक अँड इंक संस्था एक इंस्टाग्राम हँडल चलयता. हे वरवीं चित्रकला, हस्तकला, साहित्य रचना जावं कलेत रुची आशिल्ल्या तरणाट्यांक व्यासपीठ मेळोवन दिता. तर ह्या तिनूय संस्थांनी जोडपालवान राबयल्लो एक सोबीत उपक्रम म्हळ्यारच सूत्र सप्तक. गोंयच्या आघाडीच्या सूत्रसंचालकाचे मार्गदर्शन लाभिल्ली सूत्र सप्तक ही सूत्रसंचालन कार्यशाळेची माळ खेरीतपणान निवेदनात फुडार करपाक सोदपी तरणाटे, शिक्षक, कलाकार आनी विद्यार्थ्यांक भोव म्हत्वाची आसा. गोंयच्या निवेदन मळावेले नामनेचे निवेदक डॉक्टर अजय वैद, डॉक्टर रूपा च्यारी, भौमानेस्त संगीता अभ्यंकर, डॉक्टर पूर्णानंद च्यारी, डॉक्टर भौमानेस्त पंकज नमशिकार, भौमानेस्त गोविंद भगत तशेंच भौमानेस्त अनंत अग्नी ह्या कार्यावळीच्या माध्यमांतल्यान पयलेच खेपे एका व्यासपीठार आयल्यात. निवेदनाक लागपी आवाज, पूर्व तयारी, प्रत्यक्ष व्यासपीठावेले सादरीकरण अशा सूत्रसंचालनाकडेन निगडीत साबार विशयाचेर ह्या कार्यशाळेत मार्गदर्शन जातलें. सत्राच्या निमणे कडेन कार्यशाळेत सहभागी कोणाकय विशया संबंधी कितेंय प्रश्न विचारपाची मेकळीक आसतली. तुमकां जाय जाल्यार हे प्रश्न तुम्ही कॉमेंट सेक्शनान घालूं येतात
आम्ही ते कार्यावळीच्या निमणेकडे मार्गदर्शकाक विचारतले। तर ह्या माळेतले पहिले व्याख्यान दिवपाक आमकां मार्गदर्शक म्हण लाभल्यात नामनेचे निवेदक डॉक्टर अजय वैद्य। डॉक्टर वैद्य आयज निवेदनातलो आवाज आणि उच्चार ह्या विषयाचेर मार्गदर्शन करतले। दोतोर, तुमकां येवकार। डॉक्टर अजय वैद्य हे गोंय तशेंच गोंया भायर रंगभूमी आणि निवेदन ह्या मळावेले एक आघाडीचे नाव। दोतोरकेच्या व्यस्त वेळांतल्यानूय आपली अभिनय आणि निवेदनाची आवड ते जपतात। कला शुक्लेंदू हे संस्थेवरवीं तांणी साबार नाटकांनी महत्वाच्यो भूमिका साकारून राज्य पावंड्यार साबार इनामां जोडल्यात। नाट्य मळावेले दिग्गज भोमानेस्त दामू केकरे, विजया मेहता, भास्कर चंदावरकर, जयदेव हट्टंगडी हांचे कडल्यान तांणी अभिनयाचे प्रशिक्षण घेतला। गोंयच्या निवेदन मळावेले सगळ्यात ज्येष्ठ निवेदक म्हूण तांची वळख आसा। भोमानेस्त विजय तेंडुलकर, दिलीप प्रभावळकर, रत्नाकर मतकरी, अशोक पत्की ह्या सारख्या साबार ज्येष्ठ कलाकारांच्यो तांणी दूरदर्शन, प्रुडंट ह्या सारख्या प्रसार माध्यमां खातीर मुलाखती घेतल्यात। तांणी गोंय तशेंच गोंया भायल्या भौतीक संगीत संमेलनां तशेंच साबार महत्वाच्या कार्यावळींचे सूत्रसंचालन केलां। गोंयचे तरणाटे निवेदक तांकां आपलो आदर्श मानतात। तांच्या वावराची दखल घेवन गोंय सरकार, कला अकादमी तशेंच साबार संस्थांनी तांचो भोवमान केला। तांकां प्रतिश्ठेचो राज्य सांस्कृतिक पुरस्कार आणि रंग सन्मान पुरस्कार फावो जाल्यात। मागतां डॉक्टर अजय वैद्य हांचे लागीं तांणी आमकां मार्गदर्शन करचें। नमस्कार। नमस्कार। तुमकां हांव दिसता, म्हाका तुमी दिसना, त्यामुळे म्हजो तुमचो संबंध हो फक्त आवाजांतल्यान येतलो। आणि म्हणून हांवें म्हळें की आवाजाचें महत्व कितें आनी कितले लोक आसा ते हांव नकळो, पूण जरी 5 जण असले 10 जण असले, इतल्या लोकां कडेन एक वर उलोवप म्हणजे म्हजी भाशा, म्हजो आवाज हो तुमचे पर्यंत पावूं जाय, तुमकां तो समजूं जाय। दिश्टी पडत जाल्यार आवाजाचें महत्व कमी जाता। लोक पळयतात, तातूंत तो कितें उलयता हें अर्दें तांकां कळटा, अर्दें काना वयल्यान वता। पूण तो जाल्यार दिसना जाल्यार पूर्ण आवाजान लोकांक हें सगळें सांगचें पडटा। आणि म्हणून आवाजाचें महत्व या कार्यक्रमाची अतिशय सुंदर सुरुवात पूर्वान करून दिल्या। त्याची कविता अप्रतिम, ताजे बद्दल ताजे कौतुक करता, अभिनंदन करता। आनीक अनंत अग्नी आमच्या सगळ्या बरोबरचो, ताज्या सूत्रसंचालन आणि निवेदनाक 25 वर्सां जालीं आता। त्यामुळे ताजें अभिनंदन करता, कौतुक करता आणि अशेंच ताजे कडल्यान आमकां खूब कितें कितें शिकूंक मेळचें अशें मागता आनी विशयाक हात घालता। कित्याक एका वरान हें सगळें सांगूंक जावचें ना आनी मागीर प्रश्नाची उतरां आसतलीं। निवेदन, सूत्रसंचालन, मुलाखत आणि निरूपण अश्यो ह्यो 4 पायऱ्यो। तातूंत निरूपण म्हणजे कॉमेंट्री। सो निरूपण करतलो जाल्यार तुका त्या विशयाचें पूर्ण ज्ञान आसूंक जाय आनी तुका अधिकार आसूंक जाय त्या विशयाचेर कॉमेंट करपाक। त्यामुळे हांव निरूपणाच्या वाटेक केन्नाच गेलो ना। मागीर ताच्या पयलीं मुलाखत पयलीं फक्त वर्तमानपत्रा खातीर आशिल्ली। मागीर ती ऑडियो जाली, म्हणजे आकाशवाणी वयल्यान जाली, मनीस दिसनाशिल्लो। मागीर ती ऑडियो व्हिज्युअल जाली जेन्ना दूरदर्शन आयलें। मागीर ती प्रकट मुलाखत जाली, मंडपान घेवपाची जाली। अशे तिचे वेगळे वेगळे प्रकार जाले। त्या प्रत्येक प्रकाराक वेगळी तयारी लागता, वेगळ्या पद्धतीन प्रश्न विचारचे पडटा। तें करपा सारको वेळूय मागीर म्हाका हळूहळू मेळना जालो। हांव पयलीं वर्तमानपत्रांच्यो मुलाखती घेतालो, ऑडियो घेतल्यो, मागीर व्हिडिओ घेतल्यो आनी मागीर तातूंतल्यान हळूहळू कमी केलें हांवें। पूण निवेदन आनी सूत्रसंचालन ह्यो 2 पायऱ्यो। निवेदन वेगळो, सूत्रसंचालक वेगळो। बेसिक फरक सांगता, डिफरन्स। निवेदन हो प्रेक्षकांचो प्रतिनिधी
आणि सूत्रसंचालन हो आयोजकांचो प्रतिनिधी. त्यामुळे निवेदक हो आयोजकांच्या भितर नसता. तो निवेदन म्हणजे तुम्ही ऑर्केस्ट्रा पळयले आसत, संगीत संमेलनां पळयले आसत, तो प्रेक्षकांक विचारता तुमकां कितें जाय, फुडलें गाणें कसलें जाय, पयलीं ठरिल्लें आसता सगळें. पूण विचारतना तो विचारता तुमकां कितें जाय, फुडलें गाणें कसलें जाय, आनी मागीर तो सांगता हें फुडलें गाणें आतां म्हणा. तो प्रेक्षकांचो प्रतिनिधी. तांच्या मनात जें आसा तें तो आपवयता. म्हणून तो फक्त निवेदन करता, नेरेशन. सूत्रसंचालन ही ताजी फुडली पायरी. तो आयोजकांचो प्रतिनिधी. म्हणून सूत्रसंचालन उलयतना सूत्रसंचालक सदांच आमी अशें करतले, आमी तशें करतले, आमी सगळ्यांचो सत्कार करतात, आमी हें पुस्तक प्रकाशीत करतात, आमी म्हणून उलयता. कित्याक तो आयोजकांचो प्रतिनिधी म्हणून थंय आसता. तो कितेंय जायत जाल्यार तें सांबाळून व्हरता. सूत्र आनी संचालन हे दोन वेगळे शब्द. ह्या दोन्ही शब्दांनी सूत्रसंचालकाची व्याख्या आसा. आनी चड करून आमच्या पैकी प्रत्येक जण सांगतलो तुमकां, कित्याक जो पर्यंत ते कळना तो पर्यंत फुडें फाटीं कांय करूंक मेळना. ते पयलीं करूंक जाय. सूत्र म्हणजे लिंक, एक सूत्र. आणि संचालन म्हणजे परेडीचे संचालन करतात तशें. सो कार्यक्रमाक एका सूत्रान बांदप आणि त्या कार्यक्रमाक शिस्तबद्ध रितीन लोकांपर्यंत पावयता तो सूत्रसंचालक. सूत्रसंचालक म्हणजे म्हाका कितलें ज्ञान आसा, हांवें आज कितलो अभ्यास केला, म्हजी भाशा काय बरी, म्हाका कितल्यो कविता येतात अशें म्हणून स्वताचें ज्ञान दाखोवपी मनीस न्ही. ताणें कार्यक्रम सगळ्यान बरो कसो जातलो, तो लोकांपर्यंत बऱ्यात बऱ्या रितीन कसो पावतलो. खंय कार्यक्रम घसरता असो दिसलो जाल्यार तो परत रुळाचेर हाडून ती गाडी कशी व्यवस्थीत वितिल्ल्या वेळात स्टेशनाचेर पावयतलो आपूण, ताजो विचार करूंक जाय. म्हणून सूत्रसंचालक आमी हार गुंततात न्ही, हार पळय जो गुंततात तातूंत भितर सूत आसता, केळीचो दोर आसता, तो दिश्टी पडना. पूण हार मात्र घट्ट आसता. सो सूत्रसंचालक तसो आसूंक जाय. He should be strong enough to hold the flowers, but he should be thin enough not to be seen. सूत्रसंचालक जाल्यार कार्यक्रमान दिश्टी पडपाक लागलो जाल्यार म्हज्या दृश्टीन ते सूत्रसंचालकाचो फेल्युअर. कार्यक्रम जातकीच सगळ्यांक याद जावं नये, अरे कार्यक्रम बरो जाला, अमक्यान अमक्यान बरें केलें काम आज म्हणून. कार्यक्रमाची सगळी घाण जाली मरे, तो बेस्ट आशिल्लो अशें म्हणत जाल्यार गोंधळ. म्हाका तें बरें दिसचें ना आनी दिसूय न्हय अशें म्हजें मत. पूण हे सगळे बाकीचे लोक चड विस्तारान सांगतले, कारण सूत्रसंचालनाच्यो निवेदनाच्यो कितल्योश्योच पायऱ्यो आसा. म्हजो मुख्य विशय आजचो आवाजशास्त्र, व्हॉइस अँड स्पीच. कित्याक सूत्रसंचालनात जशें आमी लोकां समोर वतात आनी आमचें शरीर दिसता, तें शरीर आनी आवाज ह्यो दोनूच महत्वाच्यो गोष्टी आमचे कडेन आसतात. तिसरी गोष्ट ना. आमी अभ्यास केल्लो तो सगळो पुस्तकां आमी सर्क्युलेट करनात, आमी तें सांगतात, आमी तें आयकयतात. सो आवाज जो पर्यंत, आवाज आनी भाशा जो पर्यंत आमच्या ताब्यांत येना तो पर्यंत आमचे विचार, आमची कॅपॅसिटी कितली जरी असली तरी लोकांपर्यंत आमी सारखे पावचे ना. म्हणून आवाजाबद्दलच्यो, भाशेबद्दलच्यो कांय बेसिक गोष्टी पळय आसा, बुनियादी खबरी, त्यो तुमकां सांगता. आनी ताजे खातीर हांव थोडोसो मराठींतल्यान सांगता. ते बाराखडी बी सांगप मराठींतल्यान मातशें सोंपें पडटा म्हाका. इंग्लिश मध्ये दोन नावं आहेत, साऊंड आणि व्हॉइस. मराठीमध्ये सांगायचं झालं तर त्याला ध्वनी किंवा नाद आणि आवाज असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि मग काय ह्याच्यामधला फरक, तर आम्ही नेहमी सांगताना असं सांगतो की निर्जीव वस्तूकडून निर्माण होतो तो साऊंड. तो कसा निर्माण होतो, दोन गोष्टी एकामेकावर आपटाव्या लागतात. टू ऑब्जेक्ट्स हॅव टू स्ट्राईक इच अदर, देन ए साऊंड इज प्रोड्युस्ड. आणि सजीव वस्तूंच्याकडनं निर्माण होतो तो व्हॉइस. म्हणजे कावळ्याचा हा आवाज तो ध्वनी नाही, कुत्र्याचा हा आवाज, माणसाचा हा आवाज, पंख्याचा हा साऊंड, सतारीचा हा साऊंड. सतारीला आवाज नाही, पेटीला आवाज नाही,
त्यांना आहे तो ध्वनी, त्यांना आहे तो नाद. दे हॅव अ साऊंड, दे डोंट हॅव अ व्हॉइस. आणि मग दोन गोष्टी आपटणं, त्याच्याशिवाय ध्वनी निर्माण होत नाही. आणि जिवंत माणसांकडनं आलेला ध्वनी त्याला आपण आवाज म्हणतो. हे पक्क लक्षात ठेवलं पाहिजे आपल्याला. आणि मग आपण, हे खूप आहे पण मी जितकं मला थोडक्यात आणि जास्तीत जास्त सांगता येईल तितकं सांगायचा प्रयत्न करतो. हे एका दिवसात सांगून हे तुमच्या घशातनं येणार नाही. त्यामुळे आधी फक्त ऐकायची तयारी ठेवा. बाकी काय असेल ते आपण नंतर प्रात्यक्षिकामधून, शिबिरामधून, अशी खूप शिबिरं होत असतात, त्याच्यामधून आपण करू शकतो. तर मग दोन गोष्टी एकमेकावर जर का आपटायला पाहिजेत, तर मग माझ्या घशातून जो येतो ध्वनी, ज्याला आपण आवाज म्हणतो, तिथे काय कशाला आपटतं? आपण काय असं बोलत नाही ना आपटायला पाहिजे म्हणून. मग काय कशाला आपटतं? मुळात ते कुठे आपटतं आणि मग काय घडामोड होते, त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी श्वसन क्रिया समजून घ्यावी लागेल. वी हॅव टू अंडरस्टँड व्हॉट इज ब्रीदिंग. आपण श्वास आत घेतो आणि बाहेर सोडतो. आत घेतो त्याला श्वास म्हणतात, बाहेर सोडतो त्याला उच्छ्वास म्हणतात. आणि दोन्ही मिळून श्वासोच्छ्वास, श्वास आणि उच्छ्वास मिळून श्वासोच्छ्वास. सो इन्स्पिरेशन इज इनहेलेशन, एक्सपिरेशन इज एक्सहेलेशन, टुगेदर इज रेस्पिरेशन. म्हणजे एक सायकल झाली. आत हवा घेतली, ती हवा बाहेर सोडली. आत घेतलेली हवा आपल्याला आत ठेवता येत नाही, ती बाहेरच सोडावी लागते. पण बाहेर सोडल्यानंतर आपण पुन्हा आत हवा घेऊ शकू की नाही हे आपल्या हातात नाही, हे तो ठरवतो. आणि म्हणून आपण, कोणी आपल्याला सोडून जातो, देहांत होतो त्याचा, त्यावेळेला आपण ही हॅज एक्सपायर्ड म्हणतो. म्हणजे त्यानं हवा आपली सगळी बाहेर टाकली. ही कॅन नो मोर इन्स्पायर. अरे अरे अरे, ही हॅज इन्स्पायर्ड टुडे, हा असं म्हणत नाही. ही हॅज एक्सपायर्ड टुडे, हा असं म्हणतो की त्यानं शेवटचा उच्छ्वास बाहेर सोडला. त्यामुळे हवा आत राहत नाही. आणि मग आपण हवा जर का आत घेतो आणि तीच हवा जर का बाहेर सोडतो, तर मग ती कशाला आपटते? कारण काहीतरी कुठेतरी आपटायला पाहिजे ना. आपल्या गळ्याच्या खाली जर का तुम्ही हात लावाल तर पुरुषांमध्ये जास्त आणि स्त्रियांमध्ये कमी असं एक ते हाड लागतं इथे. त्याला ऍडम्स ऍपल म्हणतात. आणि त्या गोष्टीमध्ये त्यानं जो इथून मनुष्य प्रजाती सुरुवात झाली ऍडम आणि ईव्ह वरनं, त्यावेळेला ऍडमनं जे सफरचंद खाल्लं ते अडकलं. आणि त्यामुळे ते आम्हाला सतत आठवण करून देतं आम्ही काय पाप केलं होतं त्याचं, असं म्हणतात. तर ते ऍडम्स ऍपल आहे, त्याच्या आत स्वरयंत्र असतं. त्याच्यामध्ये दोन स्नायूंच्या पट्ट्या असतात, त्याला व्होकल कॉर्ड्स म्हणतात. आणि मग तुमच्या लक्षात येईल की पियानोच्या असतात त्या कॉर्ड्स, हार्मोनियमच्या असतात त्याला एक कॉर्ड्स म्हणतात. कारण त्याला हवा मिळाल्यानंतर त्याच्यामधून ध्वनी निर्माण होतो. तुम्हाला पेटीचा भाता मारला म्हणजे आपण त्याला हवा देतो, ती कॉर्ड्स कंपन पावतात, व्हायब्रेट होतात आणि त्याच्यामधून आवाज येतो. तसंच आपला हवा जी जाते आतमध्ये त्याच्यामधून ही व्होकल कॉर्ड्स कंपन पावतात, व्हायब्रेट होतात आणि त्याच्यामधून जो ध्वनी निर्माण होतो तो जिवंत प्राण्याच्या गळ्यामधून येतो, म्हणून त्याला आवाज म्हणतात. सो मुळात हवा आधी आत जावी लागते, ती बाहेर काढावी लागते आणि मग आपण आवाज निर्मिती करू शकतो. आता कुठली हवा आपटते? आत जाणाऱ्या हवेनं बोलता येतं का बाहेर जाणाऱ्या हवेनं बोलता येतं? हे करून बघा. आवाजशास्त्रामध्ये हे सगळे प्रयोग आहेत, हे केल्याशिवाय कळत नाही. तुम्ही आता सगळे आहात, तुमचा आवाज काही मला ऐकू येत नाही, तर तुम्ही हवा आत घेताना बोलून बघा, तुम्हाला बोलता येतं का? बरोबर चालला कार्यक्रम हा असं म्हणा आत घेताना, म्हणता येत नाही असं होतं. पण बाहेर हवा घेताना तेच वाक्य आपल्याला नीट बोलता येतं. पण आपल्याकडे हवा आतमध्ये मॅन्युफॅक्चर होत नाही. स्कूटरला आपण ज्या वेळेला किंवा गाडीला हवा घालायला जातो त्या कॉम्प्रेसर मध्ये त्याच्यातूनच हवा येते, आपल्याला आतमधून हवा येत नाही. कारण हवेचा मूळ आपल्याला लागते ती जगण्यासाठी. ती आपल्या फुफ्फुसामध्ये जाते, लंग्स मध्ये जाते, तिथे रक्त प्रक्रिया होते, रक्त शुद्ध होतं
आणि अशुद्ध झालेली हवा कार्बन डायऑक्साईड घेऊन बाहेर फेकली जाते. पण बाहेर येणारी हवा ही आधी आत जावी लागते आणि मग ती बाहेर येते. म्हणून मग आपल्याला हवेवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा श्वासोच्छ्वासाचे प्रकार करावे लागतात आणि त्याच्यासाठी योगासनं ही अतिशय महत्वाची आहेत. योगासनामधले भ्रामरी, योगासनामधले अनुलोम विलोम, योगासनामधला प्राणायाम, हे जे सगळं आपण कोविडच्या भीतीने आता करतो, हे सगळ्यांनी तुम्ही सूत्रसंचालन करा, निवेदन करा, नाहीतर करू नका. पण व्यवस्थित जर का शरीराला हवा देऊन रक्त शुद्धीकरण चांगलं व्हायचं असेल तर आपल्याला आपल्या श्वसन प्रक्रियेवरती नियंत्रण ठेवावं लागेल. आणि म्हणून चांगलं निरोगी जीवन जगण्यासाठी तरी आपल्याला हे करावं लागतं. त्याचा एक बाय प्रोडक्ट म्हणून हे सगळं आहे. तर ते श्वास आणि उच्छ्वासावर नियंत्रण, कंट्रोल्ड ब्रीदिंग पाहिजे. त्या कंट्रोल्ड ब्रीदिंगचे अनेक प्रकार आहेत. ते मी फक्त आपल्याला करून दाखवले तर त्याच्यात काही गंमत नाही, त्यामुळे ते मी करून दाखवत नाही. मी तुम्हाला बेसिक सांगतो काय काय आवश्यक आहे. एकदा ह्याच्यावरती नियंत्रण आलं की मग श्वास हा 2 ठिकाणी जातो. एक तो फुफ्फुसामध्ये जातो, लंग्स मध्ये, आणि दुसरा तो पोटात ढकलता येतो. कारण श्वासनलिकेची एनाटॉमी जी आहे, तिची ठेवण जी आहे, ती नाकपुड्यामधून सुरू होते, ते असं वर जातं. मी मुद्दाम ग्राफिक्स आणलेले नाहीत कारण त्याच्यावर जास्ती लक्ष जातं. ते मग असं आतमध्ये जातं आणि मागणं घशामधून इथे पाईप जातो खाली, इथे स्वरयंत्र येतं. तो खाली गेल्यानंतर 2 भागामध्ये विभागला जातो. एक ह्या फुफ्फुसामध्ये जातो, दुसरा त्या फुफ्फुसामध्ये जातो. आणि तोंडामधून इथून सुरुवात होते, तोही इथे मागे जातो. त्यामुळं श्वासाची नळी आणि जेवणाची नळी या दोन्ही एकत्र येतात मागे पुढे. जेवणाची नळी पोटात जाते, श्वासाची नळी फुफ्फुसात जाते. आणि ज्या ज्या वेळेला आपण जेवतो त्या त्या वेळेला फुफ्फुसाची नळी, त्याला लीड असतं, ते लीड बंद होतं. त्यामुळे जेवण हे जेवणाच्या नळीतच जातं. जेवताना आपण जर का बोलायचा प्रयत्न केला तर फुफ्फुसाची नळी उघडते. त्याच्यात एवढासा पाण्याचा किंवा कसलाही कण गेला तर आपल्याला ठसका लागतो जोरात. कारण जेवण हे पोटात जायचं आहे, जेवण हे फुफ्फुसात जायचं नाही. पण हवा ही जर का आपल्याला फुफ्फुसात घेतली तर फुफ्फुसातली हवा थांबवून आपण ती जेवणाच्या नळीमधून पोटात घेऊ शकतो. कारण एक नट ज्या वेळेला काम करतो रंगमंचावरती, त्याला मोठी मोठी स्वगत म्हणायची असतात. त्यावेळी त्याला श्वासाची हवा पुरत नाही फुफ्फुसातली, त्याला पोटातल्या हवेमधनं बोलायचं असतं. त्यामुळे ती हवा कुठली आपण आणून बोलू शकतो हे ठरवण्यासाठी त्या हवेला इकडून तिकडे करण्यासाठीचेही व्यायाम आहे. तुम्हाला हवी त्यावेळी तुम्ही पोटातली हवा सोडू शकता, छातीतली हवा तशीच ठेवू शकता. तुम्हाला हवी त्यावेळी तुम्ही छातीतली हवा ठेवू, बाहेर काढून आणखीन घेऊ शकता, पोटातली हवा तशीच सांभाळून ठेवू शकता. हे सगळे योगासनामधले व्यायाम आहेत आणि हे केले पाहिजे हळूहळू. पण ह्याची अतिशय गरज आहे, कारण आपण ज्यावेळी बोलतो त्यावेळेला आपण फुफ्फुसातली हवा जर का वापरायला लागलो तर मग गोंधळ होईल. त्यामुळे मी आता सगळा बोलतोय हा माझ्या पोटातल्या हवेनं बोलतोय. माझ्या फुफ्फुसाचं काम दुसरीकडे सुरू आहे, पण मला पोटात मला ज्यावेळी हवा हे सवयीनं जाते येते आणि त्याच्यावरून माझं हे सगळं सुरू आहे. तो श्वसन प्रक्रियेवर आपला ताबा असणं हे अतिशय महत्वाचं आहे आवाजाच्या दुनियेमध्ये शिरण्याआधी किंवा त्याबरोबर. म्हणजे चला आता मी 2 महिने सगळी श्वसन प्रक्रिया केली, रेस्पिरेशन वगैरे कंट्रोल मध्ये आला, आता ते विसरून जाऊया असं नाही. ते करावंच लागतं आणि ते कुठेही करता येतं, मी तुम्हाला सांगतो. सो एकदा आपल्याला पोटातल्या हवेनं व्होकल कॉर्ड्स वरती व्हायब्रेट करून त्यांना कंपन देऊन आपली हवा ज्यावेळी बाहेर येते त्या वेळेला ती बाहेर स्वर घेऊन येते, कारण ती स्वर यंत्रामधून येते. आणि म्हणून लहान मूळ ज्या वेळेला रडत नाही त्यावेळेला त्याच्या पाठीवर मारतात, गरम पाणी देतात. कारण पहिलं ब्रेथ तो आत घेत असतो, त्याची फुफ्फुस अशी बंद असतात, आपली फुफ्फुस फुग्यासारखी असतात.
त्यामुळे ती हवा आत जाते आणि ती आत गेल्यानंतर ती आत थांबत नाही, ती बाहेर आल्यानंतर ती रडणं घेऊन बाहेर येते. तो पहिला आकार असतो मुलाचा. संगीतामध्ये ज्याला आकार म्हणतात त्याला अतिशय महत्व आहे. तो पहिला आकार असतो. ती पहिली हवा त्याची बाहेर आलेली असते. आत घेताना मूल रडत नाही, बाहेर आणल्यानंतर रडतं. या सगळ्या बारीक बारीक गोष्टी आहेत. ते लक्षात दिलं की मग ते आपल्या लक्षात येतात आणि आपली तयारी करायला आपल्याला सोपं पडतं. तर मी स्वरयंत्राकडे आलेलो. सो आपण ज्यावेळी भाषा बोलतो त्यावेळेला भाषा ही अक्षरांनी सुरू होते. अक्षरं मिळून त्याचे शब्द होतात, शब्द मिळून त्याची वाक्य होतात आणि अनेक वाक्य जोडून त्याला अर्थ दिला की मग त्याचं जे काय असेल भाषण, संवाद जे काय असेल ते बनतं. त्यामुळे मुळात आपली अक्षरच जर का नीट नसतील तर मग आपले शब्द नीट होणार नाहीत, मग वाक्य नीट म्हणता येणार नाहीत आणि मग भाषा बोंबलते. म्हणून आपलं नियंत्रण हे अक्षरांपासून झालं पाहिजे. म्हणजे काय, आपल्याला माहित आहे की अक्षरामध्ये 2 वर्ग आहेत. एक स्वर आणि दुसरा व्यंजन. स्वर कशाला म्हणायचं आणि व्यंजन कशाला म्हणायचं, मी हे प्रश्न नेहमी विद्यार्थ्यांना विचारतो आणि त्याच्यावरती मी उत्तर देत नाही, कारण एक एक करून काढून घेतो. पण इथे मी सगळं सांगून टाकतो. स्वरयंत्रातून जे निर्माण होतात ते स्वर, आणि स्वरांची व्यंजन करण्यासाठी आपल्या तोंडामधले 5 गोष्टी लागतात. त्या वापरून जे केली जातात ती व्यंजन. कुठले 5 अवयव लागतात आपल्याला? आपल्याला पडजीभ लागते, आपल्याला जीभ लागते, आपल्याला टाळू लागतो पॅलेट, आपल्याला दात लागतात आणि आपल्याला ओठ लागतात. ह्या 5पैकी एकाचा किंवा अनेकांचा वापर करून स्वर ज्यावेळी मॉड्युलेट केले जातात त्यावेळेला त्यांची व्यंजन होतात. मराठी, कोकणी, हिंदीमध्ये म्हणजे व्हर्नॅक्युलर आपल्या भाषांमध्ये, इंग्रजी ही आपली भाषा मी म्हणत नाही, वादासाठी नाही, पण नाही ती खरी आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये 5च स्वर आहेत, ए ई आय ओ यू. आपल्याकडे 12 आहेत, 12 खडी. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आह. बरोबर. तर हे संपल्यानंतर तुम्हाला वेळ असेल किंवा दर दिवशी तुम्हाला वेळ असेल तर ही 12 खडी जवळजवळ 10 ते 15 दिवस म्हणा आणि म्हणून बघा मला माहित आहे का, ही येते का विसरलो मी. तर नाव आय यूज गुगल, नाव आय एम ऑन फेसबुक. आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि माझ्यावर विश्वास ठेवा, आपल्यापैकी अनेकांना ही 12 खडी म्हणता येत नाही. तू नंतर ए का ओ हे पण आपल्याला माहिती नाही. आणि हे मी अनुभवामधून सांगतो. तुमच्यापैकी अनेकांना खोटं वाटेल, अनेकांना वाईट वाटेल, पण हे सत्य आहे आणि सत्य हे नेहमी कडू असतं. तर म्हणा. आणि अ आ इ कशी म्हणायची, मी गुरुवारी अशोक दा रानडे यांच्याकडे शिकलो. त्यामुळे त्यांनी कशी म्हणायची ती त्यांनी शिकवली होती, ती मी तुम्हाला सांगतो आणि मी ती अजूनही म्हणत असतो, ती कुठेही म्हणता येते. ती अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा. आपण बघितलं तर दर दुसरं अक्षर हे दीर्घ आहे. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा. सो ऑल्टरनेट अक्षर ही ह्रस्व आहेत आणि ऑल्टरनेट अक्षर ही दीर्घ आहेत. मग आपण अ आ आणि मग आ अ त्यांनी अशी शिकवली. अ आ आ इ ई आ अ आ इ ई ई ई आ अ. त्यामुळे तुम्हाला सवय होत नाही. काय आहे, कुठलीही गोष्ट रिफ्लेक्स झाली ना की मग आपण ती म्हणजे रिफ्लेक्सली करतो, त्याच्यावर विचार करत नाही. तशी आपल्याला 12 खडी ही अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा अशी झोपेत जरी उठवली तरी म्हणता येते. पण आहा अम औ ओ ऐ ए ई ई उ ऊ आ अ अशी नाही म्हणतात. तुम्हाला खोटं वाटेल, नाही म्हणतात. ती तशीच करावी लागते. आणि म्हणून मग त्यांनी शिकवतानाच आम्हाला अ आ अ
अ आ इ ई आ अ आ इ ई ई ई आ अ आ इ ई उ उ ई ई आ अशी दोन्ही बाजूनी शिकवली. त्यामुळे तशी करून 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 तुमचे स्वर हे स्वच्छ करायला मदत होते. आणि जोपर्यंत स्वर स्वच्छ होत नाहीत त्याला अनेक व्यायाम आहेत. मी सांगतो तुम्हाला, एक सांगतो त्याच्यातला, जोपर्यंत हे स्वरच स्वच्छ होत नाहीत तोपर्यंत आपली व्यंजन येणार नाही. कारण व्यंजन म्हणजे स्वर आणि अर्ध व्यंजन म्हणजे पूर्ण व्यंजन. तर स्वर स्वच्छ करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी अ आ इ ई जितक्या पद्धतीनं म्हणता येईल दुसरी पद्धत न तोडता म्हणायची. म्हणजे कशी? अ आ इ ई उ उ ए ऐ ओ औ अम आहा असं नाही. अ आ इ उ ए ऐ ओ अम हा. अ आई उ ई असं मला अजूनही त्रास होतो. मी अडखळतो कारण ए झाल्यानंतर ओ येतो पुढे. ऐ यायला पाहिजे, असं व्हायला पाहिजे. तर असं त्याच्यामध्ये अर्ध अर्ध तीन तीन म्हणजे सारे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि सा सा नि ध नि ध प असं हार्मोनियम मध्ये कसं आहे तसं बाराखडीमध्ये आहे. तुम्हाला कुठूनही सारे ग म प रे ग म प असं हे सगळं आहे ना चार चारांचं, तसं चार चारांचं पण करता. त्यामुळे ते घट्ट करायला पाहिजे. मुळात भाषा स्वच्छ असायला पाहिजे, कारण ती असायलाच पाहिजे. निवेदकाची असेल, सूत्रसंचालकाची असेल, कुणाची असेल, भाषा पहिली तुमच्या ताब्यात आली पाहिजे. आणि मग आपण व्यंजन, आता व्यंजन करणाऱ्यानं किती सोपी करून ठेवलीत बघ. आपण सहज म्हणतो, त्या व्यंजनाला शास्त्र आहे. आता तुम्ही क ख ग घ ङ असं म्हणा आणि मी जे 5 अवयव सांगितले, एक 5 मिनिटं घेऊया आपण. मी जे 5 अवयव सांगितले की पडजीभ म्हणजे मागची छोटीशी जीभ असते ती, त्याच्यानंतर त्याच्यावरती असतो तो एवढा मोठा टाळू जो मागणं सुरू होतो आणि दातापर्यंत येतो, तो सगळा टाळू. त्याच्यानंतर येतात ती मोठी जीभ आपली 3, त्याच्यानंतर येतात ते दात आणि त्याच्यानंतर येतात ते ओठ. तर क ख ग घ ङ ही अक्षरं तुम्ही म्हणून बघा आणि याच्यापैकी काय हलू शकतं. आता मी तुम्हाला सांगतो, दात हलत नाही. म्हणजे माझे या वयात सुद्धा नाही हलत नशिबाने, त्यामुळे लहान वयात तर नाहीच हलत. त्यामुळे दात हलत नाही, ओठ हलतात, जीभ हलते, टाळू हलत नाही आणि मागची पडजीभ थोडीशी हलते. पण पडजिभीकडे लक्ष देऊ नका, मुख्य हालचाल जिभेकडे द्या. कारण जीभ ही भयानक गोष्ट आहे आणि ती फार दंगामस्ती करते. तिला कसं कंट्रोल मध्ये ठेवायचं ते सांगतो. तर क ख ग घ ङ च छ ज झ य ट ठ ड ढ ण त थ द ध न प फ ब भ म ही सगळी व्यंजनं. य र ल व श ष स ह लक्षज्ञ हे मी नंतर सांगतो, कारण ती याची कॉम्बिनेशन्स आहेत. पण मुळात हे 5 वर्ग आहेत आणि पहिल्या अक्षराप्रमाणे प्रत्येकाला त्या वर्गाचं नाव आहे. क ख ग क ख ग घ ङ हा क वर्ग, मग दुसरा च वर्ग, तिसरा ट वर्ग, मग त वर्ग आणि मग प वर्ग. तर तुम्ही क ख ग घ ङ असं म्हणा आणि मनातल्या मनात म्हटलं तर ही सगळी अक्षरं क्लिअर, अगदी स्पष्ट आणि स्वच्छ येतात. मनातल्या मनात मोठ्यानं म्हटलं की गोंधळ होतो. त्यामुळे शक्य असेल तर मोठ्यानं म्हणा, बाकीच्यांना ऐकू येत असेल, डिस्टर्ब होत असेल तर घरी म्हणा. क ख ग घ ङ असं म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जिभेची हालचाल होत नाही, ओठांची हालचाल होत नाही आणि त्यामुळे सायन्स हॅज टू बी टेस्टेड. त्यामुळे तुम्ही ओठ असे करून क ख ग घ ङ म्हणू शकता, ओठ असे करून क ख ग घ ङ म्हणू शकता, जीभ बाहेर काढून क ख ग घ ङ असं म्हणू शकता, दाताच्या मागे नेऊन जीभ वर नेऊन म्हणू शकता का बघा, क ख ग घ ङ म्हणू शकता. त्यामुळे जीभ लागत नाही. मग हे कुठून येतात? ते इथून येतात. याला कंठ म्हणतात. अर्जुनाचा बाण कंठावर मारला, तो इथे मारला कर्णाच्या, कंठभेद केला तो इथे. कंठामधून येतात म्हणून क वर्ग हा कंठ्य. क वर टिंब, ठ अर्धा त्याला य, कंठ्य. मग च छ ज झ य म्हणा. आता म्हणू नका, च म्हणायला जा आणि म्हणू नका. म्हटलं तर जीभ सुटते. च म्हणायचं असं करा आणि थांबा आणि मग बघा कुठे काय होतं ते.
मग तुमच्या लक्षात येईल की टाळूच्या मागच्या भागाला जिभेचा मागचा आणि मधला भाग व चिकटतो. असा च म्हणायला गेला की असं होतं. छ असं होतं. तर यांना मूर्धन्य म्हणतात. चवर्ग हा मूर्धन्य आहे, कवर्ग हा कंठ्य आहे. मग त्याच्या पुढे टठडढण म्हणा. टठडढण म्हटलं तर तुमच्या लक्षात येईल की जिभेचं पुढचं टोक हे टाळूच्या मध्ये टेकतं, म्हणून ती तालव्य. मग त्याच्या पुढे या तथदधन म्हणा. जीभ दाताना टेकते, वरच्या आणि खालच्या थोडीशी मागच्या बाजूनं. दाताना पुढची बाजू पण आहे, त्याच्या पुढे जाऊन असंच करून त म्हणता येत नाही. तथदधन हे मागे म्हटलं पाहिजे. सो टोक ते मागे टेकतं. मग ती दंत्य, न अर्ध त अर्ध त्याला य दंत्य, किंवा द वर टिंब त आणि य दंत्य. आणि मग प फ ब भ म हे ओठ बंद करून उघडल्याशिवाय प म्हणता येत नाही, फ म्हणता येत नाही, म म्हणता येत. त्यामुळे ती ओष्ठ्य. त्यामुळे आपली बाराखडी ही स्वरामध्ये आहे आणि व्यंजनामध्ये अतिशय सायंटिफिकली शास्त्रोक्त पद्धतीनं तयार केलेली आहे. आपण मागून सुरुवात करतो आणि पुढेपर्यंत येतो. कंठ्य, मूर्धन्य, तालव्य, दंत्य, ओष्ठ्य. आपण असे नाही जात. आणि शब्द आणि वाक्य ही अशीच नसतात. ही अशी होतात, अशी होतात, कशी होतात. आणि तिथे जीभ सगळा गोंधळ घालते. जिभेनं गोंधळ घातला नसता, ती आपल्या म्हणण्याप्रमाणे जर का चालली असती तर आपल्या तोंडातनं शिव्या आल्या नसत्या. आपण पहिल्यांदा शिवी देऊन मोकळे होतो आणि सॉरी हा म्हणतो. आधी जिभेला सांगायला पाहिजे मला हवी तशी गडबड कर, तुला हवं तसं नाचायचं नाही. तिला म्हणतातच रसना. ती हवी तशी आपल्याला हवी तशी नाचते आणि आम्हाला नाचवते. त्यामुळे जिभेचे व्यायाम करायचे म्हणजे तिला ताब्यात ठेवायचे. आणि तिला जर का ताब्यात ठेवायचे असेल तर तिला दररोज नवनवीन काहीतरी दिलं पाहिजे भाषेच्या संदर्भात. पण तिचे मुख्य स्नायूचे व्यायाम पाहिजेत, कारण ती अनेक ठिकाणी फिरत असते. त्यामुळे तोंडामध्ये तुम्हाला जीभ जिथपर्यंत मागे नेता येईल तिथपर्यंत मागे न्यायचा प्रयत्न करा. इथे खाली दुखायला लागतं इतकी मागे जाते जीभ. मी दाखवू शकत नाही तुम्हाला अशी. त्याच्यानंतर जितकी बाहेर येते, संवासन करत असाल तुम्ही तर जितकी बाहेर येते अशी, म्हणजे आतून येते की काय हसडून बाहेर, तिथपर्यंत तिला बाहेर आणता येते. मग तिला या गालाला, मग दातावरून पुढून, खालून, मागून, टाळूवरून मागून पुढे, पुढून मागे अशी तिला फिरवत ठेवायची. सकाळी 10 मिनिटं, संध्याकाळी 10 मिनिटं हे केलं की पहिले 7-8 दिवस जीभ दुखायला लागतं, खाताना त्रास होतो. कुठलं काय डॉक्टर सांगून गेले आम्हाला जीभ काय चांगलं खायला येत नाही, मला मरू दे ना, ते निवेदन आणि सूत्रसंचालन अशी परिस्थिती होते. पण त्याच्यानंतर मग तुम्हाला समजेल की तुमचे उच्चार म्हणजे आपले उच्चार हे हळूहळू स्पष्ट व्हायला लागतात. कारण जीभ नेमकी तिथे जाते, तिला त्रास होत नाही. म्हणून मग काही जणांना र म्हणता येत नाही, काही जणांना थ म्हणता येत नाही, कारण जीभ तिथे जातच नाही ना. मग आपण म्हणतो जीभ जड का जी म्हणून. अरे जड कसली, तिला हलवलीच नाही नीट, मग ती जड राहिली. मग तिला नीट करता येते आपल्याला. आणि मग ही व्यंजन स्पष्ट व्हायला लागतात. आता व्यंजन सुद्धा कशी आहेत बघा. पहिलं आणि तिसरं व्यंजन हे मृदू आहे आणि दुसरं आणि चौथं हे कठोर आहे, म्हणजे त्याच्यामधून जास्ती श्वास बाहेर जातो. क आणि ग, ख आणि घ, च आणि ज, छ आणि झ. आणि शेवटची 5 आहेत ही अनुनासिक. अनुनासिक म्हणजे त्यांचा उच्चार हा नाकामधून येतो. आणि अनुनासिकांचा उच्चार जर का चांगला यायचा असेल तर त्याला सायनस क्लिअर लागतात. सर्दी झालेली असली, सायनस भरलेला असला तर मग अनुनासिक नीट उच्चारता येत नाही. आणि म्हणून त्याच्यासाठी योगामध्ये भ्रामरी सांगितलेली आहे. भ्रामरी म्हणजे नाकामधून आवाज काढायचा आणि तो घुमवायचा.
अशी भ्रामरी ही करत राहिली की मग सायनसेस क्लिअर होतात, त्याच्यामध्ये हवा जाते, ती फिरते, त्याच्यामधून ती स्वच्छ होतात आणि त्याचा बराचसा उपयोग न य न न म यांचा उच्चार करायला होतो. आता मी न य न न म म्हटलं कारण मला ही अशी म्हणता येतात, ती आठवावी नाही लागत. म्हणजे क ख ग ग म त्याची य मग न य न न म अशी म्हणता येतात, कारण हे जिभेचे व्यायाम आहेत. मग जिभेचे व्यायाम कसे? क ख ग ग न च छ ज झ. आता च छ ज झ य ह्याच्यात गंमत आहे, याचा उच्चार दोन प्रकारांनी करता यायला हवा आणि तोही आपल्याला येत नाही, कारण आपल्याला अनेकांना माहितच नाही ते दोन प्रकारांनी होत. आपण शब्द म्हणतो पण त्याचा उच्चार सलग करत नाही. च छ ज झ य आणि च छ ज झ य असा दोन प्रकारांनी उच्चार आपल्याला करता आला पाहिजे. कारण आपण चमचा म्हणतो, चमचा म्हणत नाही. पण चित्र म्हणतो, चित्र म्हणत नाही. आपण जहाज म्हणतो आणि जादू म्हणतो, जादू म्हणत नाही आणि जहाज म्हणत नाही. आपण झबलं म्हणतो आणि झेंडा म्हणतो. त्यामुळं एकच अक्षर दोनदा उच्चारला जाणारा, दोन वेगळ्या पद्धतीने उच्चारला जाणारा हा एकच च वर्ग. त्यामुळं च छ ज झ य आणि च छ ज झ य, च च च च च च च च असं करत करत दोन्ही स्वच्छ करता येतात. च छ छ छ च छ छ च छ छ असं असं ते करत बसायला पाहिजे. पण ते करता येतं, त्याच्यासाठी त्रास घ्यावे लागतात. कुठल्याही कार्यासाठी साधना ही करावीच लागते. साधनेचे प्रकार वेगळे असतात, पण ते असं म्हणजे शॉर्टकट नाही त्याला, ते करावं लागतं आणि ते करता येतं. आणि एकदा ही सवय झाली, जसं मी मगाशी म्हटलं की अ आ इ उ ए ओ ही आपल्याला सवय झाली, रिफ्लेक्स झालं. तसं क ख ग ग म च छ ज झ य हे रिफ्लेक्स होतं. आणि रिफ्लेक्स झालं का मग जीभ गृहीत धरते. आणि आपले शब्द मी मगाशी म्हटलं तसं कंठ्यापासून सुरू होऊन ओष्ठेपर्यंत येत नाही. जिभेला इथे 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 सारखं पुढे मागे प्रत्येक अक्षराबरोबर नाचावं लागतं. मग ती दमते, सवय नसते. म्हणून तिला सवय करण्यासाठी तुम्ही बाराखडी लिहून काढा. जुनं पुस्तक असलं तर ती समोर घेऊन बसा आणि मग आपल्या लक्षात येईल की आपल्याला जिभेला पुढून मागे आणि मागून पुढे, मागून पुढे आणि पुढून मागे अशी नेता येते. म्हणजे कसं? क ख ग घ ङ क च ट त प प ट त च क. कळलं ना? मग फ ठ थ छ ख ख छ ठ थ फ असं म्हटलं की आपल्याला समजतं, अरे फ ठ थ छ ख म्हणताना परत नाही म्हणता येत, श्वास संपतो आपला. मग आपल्याला श्वासाची जाणीव होते. तर एकामध्ये अनेक गोष्टी गुंतलेल्या आहेत, पण जिभेचे व्यायाम हे ह्या प्रकाराने करता येतात, अनेक प्रकाराने करता येतात. क ख ग घ ङ क च ट त प प ट त च क च छ ज झ य. उलट असं बाराखडी ही अनेक प्रकाराने म्हणता येते. तर ती जितक्या प्रकाराने म्हणता येईल बघून का असे ना, पण ती म्हणत राहायची. म्हणजे मग अतिशय सोपा असलेला कंठ्यापासून असा असा हे जीभ मग नाचायला शिकते आणि मग तिला समजतं, नाही बाबा मला हवं तिथे जाता येणार नाही, मला हा माणूस सांगतो तिथेच जावं लागेल. आणि मग य र ल व आणि ह ळ क्षज्ञ ही सगळी मृदू व्यंजन आहेत, कारण ह्याच्यासाठी फार जोर लागत नाही आणि ती या सगळ्यामध्ये कुठेतरी बसलेली आहे. त्याच्यातला सगळ्यात कठीण म्हणजे शशस, की आपण कोश आणि कोश हे दोन्ही कोशच म्हणतो. कोश वेगळा, कोश हा किड्याचा असतो आणि कोश हा विश्वकोश. तो विश्वकोश नाही, तो विश्वकोश आहे. त्यामुळे शशस हे म्हणायला जिभेचे व्यायाम आम्हाला शिकवले, कारण आमच्या बरोबर सुद्धा होते. त्यांना सहसा श म्हणणं हे कठीण जातं. श श श, पण तुम्ही लक्षात घेतलं तर लक्षात येईल ते तालव्य आहे. श म्हणताना जीभ तुम्ही ट म्हणताना जिकडे जाते तिकडेच जाते, फक्त टोक मागे वर लागत नाही, ते जरासं पुढे राहतं आणि त्याच्यामधून हवा जाते. सो टेक्निकली शास्त्रीय पद्धतीनं या सगळ्यांचा उच्चार करता येतो. पण जिभेला व्यायाम म्हणून आणि नीट उच्चार करण्यासाठी जर का हवं असेल तर मग त्याला 1 2 3 नंबर द्यायचे. श श स 1 2 3.
मग 5-5 वेळा म्हणायचं फिरवून फिरवून, शशस शशस शशस. मी 3दाच दाखवतो. मग शसश शसश शसश, मग सशश सशश सशश, मग उलट सशश. तेच म्हणजे 1 2 3 1 2 3 2 3 1 2 3 1 3 1 2 3 1 2 3 2 1 3 2 1 3 2 1 1 3 2 1 3 2 असं म्हणत राहिलं की मग आपल्याच कानाला स आणि श मधला फरक कळायला लागतो. आणि एकदा तो श नीट यायला लागला की मग अरे इतके दिवस मी काय म्हणत होतो असा प्रश्न आपल्यालाच पडतो. तर हे अनेक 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 प्रकारचे शाब्दिक आणि जिभेचे व्यायाम आणि शब्दांसाठी करायचे प्रयत्न आहेत की ज्याच्यामुळं आपण पहिल्यांदा आपले स्वर, आपली व्यंजन आणि आपले शब्द हे जर का एकदा आपल्याला साध्य झालं तर मग त्या शब्दांची होणारी वाक्य हे वाचणं, हे बोलणं आपल्याला कठीण जात नाही. कारण मग कठीण मधली ठी ही दीर्घच येते, कठीण जात नाही. मी म्हणताना कठीण जात नाही म्हणतो, कठीण जात नाही म्हणत नाही. त्यामुळे कठीण आणि कठीण याच्यामधला फरक हा कानाला लोकांच्या जाणवतो. आणि प्रत्येक भाषेमध्ये एक संगीत आहे, कोकणीमध्ये तर ते जास्तीच आहे. त्या भाषेचं संगीत, त्या भाषेची स्वतःची लय ही जर का प्रेक्षकापर्यंत पोहोचली तर मग त्याच्यासारखं सुख प्रेक्षकांना मिळत नाही. प्रेक्षक तुम्ही काय बोलता, कार्यक्रमाबद्दल तुम्ही नेमकं त्यांना काय सांगता, मध्ये मध्ये तुमचे विचार कसे पेरत तुम्ही आहात, हे सगळं अगदी असं एकाग्र झाल्यासारखं संगीतासारखं ऐकत बसतात. पण आपली भाषाच जर का बरोबर नसेल, आपले उच्चार जर का बरोबर नसतील, आपल्या जिभेवर जर का आपला कंट्रोल नसेल, ताबा नसेल, तर पहिल्या 2 वाक्यामध्ये प्रेक्षकांना समजतं. त्यामुळे जास्ती पूर्ण सगळा कार्यक्रम 1.5 तास चालणारा बघायची गरज नसते. त्यामुळं ज्यांना सिरियसली, सिन्सिअरली इकडे यायचं असेल त्यांनी हे आपल्याला करावं लागतं. हे आमच्या प्रत्येकाकडून नीट लक्ष देऊ नये. हे करावं लागतं आणि हे करता येतं. आमच्यापैकी कोणीही असा नसेल की ज्यानं जे केलं नाही आणि तो फक्त तुम्हाला थिअरी सांगतो. आमच्यापैकी प्रत्येकानं हे अनेक वर्ष केलेलं आहे आणि तरी आमच्यापैकी प्रत्येकाला असं वाटतं की मला दुसऱ्याकडून काहीतरी अजून शिकायचं आहे आणि ते माझ्याकडे का नाही, त्याच्याकडे आहे तर मग मी का मागे पडतो. असं करत करतच आम्ही अजूनही चालत आहोत. आमच्यापैकी मला वाटत नाही कुणाचाही असा दावा असेल की मी परफेक्ट आहे आणि माझं तुम्ही सगळं ऐका, असं कुणीही म्हणणार नाही. तुम्हाला ऐका तुम्ही 7 दिवस आणि बघा. प्रत्येक जण आपले अनुभव सांगेल. हे अनुभव मी कसे घेतले, त्याच्यामध्ये काय काय बदल करत गेलो, माझ्या गुरुजींनी मला काय सांगितलं, मी कुणाकुणाकडून शिकलो, मी भाऊ मराठ्यांच्याकडून उच्चार शिकलो, मी मंगला खाडीलकरांच्याकडनं भाषा शिकलो, मी मधुकर तोरडमलांच्याकडनं कोकणीचा माझा हेल काढून स्वच्छ मराठी बोलायला शिकलो. त्यामुळे जिथे जे मिळेल तिथनं जितकं आपल्याला घेता येईल तितकं आपल्याला घेता आलं पाहिजे. तर हे थोडक्यात की आपला श्वासावरती नियंत्रण पाहिजे. आपल्याला पोटातला श्वास हा छातीतल्या श्वासापेक्षा महत्वाचा आहे हे समजलं पाहिजे. आपल्याला स्वरयंत्रामधून स्वर निर्माण करता आले पाहिजेत. आपल्याला व्यंजन स्पष्ट म्हणता आली पाहिजेत. त्याच्यासाठी जिभेचे व्यायाम केले पाहिजेत. त्याच्यासाठी 12 खडी आपण म्हणत गेलं पाहिजे. मी तुम्हाला सांगतो रिफ्लेक्स इतका असतो आपल्याला की बे के बेचा पाढा आपण झोपेत सुद्धा म्हणतो. मला एका तुमच्या विचार न करता न अडखळता मला उलटा म्हणून दाखवा बेचा पाढा. म्हणजे बेदा 20 बेनवे 18 बे 16 बे 17 14 असा म्हणून दाखवा. बेपंचा 10 झालं की बेसाक 16 बेसाक 12 येतं. बेचोक 8 येत नाही कारण आपल्याला सवय तशी झालेली. रिफ्लेक्स तोडले पाहिजे. बेचा म्हणता येत नाही तर एरवीच आपल्याला 17 19 23 27 29 हे एरवी साधेच येत नाही. ते उलटे कसे येणार? येतात. ते घेऊन बसलं की येतात. रिफ्लेक्स तोडला की त्याच्यामधून नवीन काहीतरी करता येतं हे आपल्याला समजतं. त्यामुळे आवाजशास्त्राचा पहिला धडा हा
की आपल्याला आपली बाराखडी, आपले स्वर आणि व्यंजन याच्यावर ताबा पाहिजे. आणि लक्षात ठेवा, हे भाषेबरोबर बदलतं. म्हणून त्या भाषेचा लहजा, त्या भाषेचे उच्चार आपल्याला माहीत असले पाहिजेत. मी तुम्हाला सांगतो, मगाशी शास्त्रीय पद्धतीने मी म्हणालो की प फ ब भ म हे ओष्ठ आहेत, म्हणजे ओठ बंद करून उघडल्याशिवाय पवर्ग म्हणता येत नाही. कुणाला येत असेल तर मला शिकव. त्यामुळं मराठीमध्ये फ आहे, फ नाही. म्हणजे मराठीमध्ये फोडणं आहे, मराठीमध्ये फूल आहे, मराठीमध्ये फरक आहे, फरक नाही. कोकणीमध्ये फ नाही. कोकणीत फोण्या होता, कोकणीत गुलाबाचे फूल दिता. हांव तुमकां आता गुलाबाचे फूल दिता असं म्हटलं तर कोकणी कार्यक्रमाचा विचका होईल. कोकणीत फरक असा, फरक ना. मराठीमध्ये फरक आहे, फरक नाही. फरक झाला तर लगेच समोरच्याला समजतं याला मराठी नीट येत नाही. हिंदीमध्ये आणखीन आहे. हिंदीमध्ये नुक्ता नावाची एक गोष्ट आहे, ती आणखीन एक तिसरा आयाम देते अक्षरांना. ज म्हणजे जय नाही, तो ज नाही, तो ज आहे मधला. मी हिंदीच्या वाटेला जात नाही, कारण हिंदी भाषेवर माझं प्रभुत्व नाही. ते डॉक्टर रूपानं विचारा. मला हिंदी मधलं उच्चारण शास्त्र हे डॉक्टर रूपानं विचारा. मी वाटेलाच जात नाही. पण इंग्रजी, मराठी आणि कोकणी याची मला खात्री आहे की माझा त्याच्यावरती बराचसा ताबा आहे. त्यामुळे उच्चारणामध्ये मी फार चूक करणार नाही याची मला खात्री आहे. म्हणून ह्या 3 भाषांमध्ये मी हे करतो. आता हे एकदा सगळं झालं की मग आणखीन 2 गोष्टी आवाजामध्ये येतात. त्याच्यामध्ये तंत्र ही तिसरी गोष्ट, ती सांगतो आणि मग संपवतो. आवाजामध्ये पिच आणि व्हॉल्यूम ह्या 2 गोष्टी येतात, ज्या आपल्याला माहिती असतात. ज्यांनी सायन्स केलेलं आहे त्यांना त्या माहिती असतात, पण त्या वापरात आपण आणत नाही. व्हॉल्यूम म्हणजे लाऊडनेस आणि पिच म्हणजे इंटेन्सिटी, म्हणजे पट्टी आवाजाची. ही पट्टी झाली आणि हा व्हॉल्यूम झाला. पण दुर्दैवानं ज्या वेळेला व्हॉल्यूम वाढतो त्यावेळेला आपली पट्टी आपणच वाढतो. म्हणजे मला तुमच्याशी बोलताना जर का बोलायचं असेल तर अरे इकडे ये, अरे सगळे माझ्याकडे लक्ष दियात, अरे माझ्याकडे सगळे लक्ष दियात, अरे माझ्याकडे सगळे लक्ष दियात, अशी मी व्हॉल्यूम वाढवतो. लोक जास्ती असले तर आम्ही व्हॉल्यूम वाढवतो. आम्ही लाऊडस्पीकर वाल्याला काय सांगतो, व्हॉल्यूम मागचं वाढूया. त्यानं जर का पट्टी वाढवली आपली तर मग भलतं होतं. पण व्हॉल्यूम वाढला की आपणच पट्टी वाढते. म्हणजे कसं होतं, अरे मागचं आणायो, अरे मागचं आणायो, अरे मागचं, अशी पट्टी वाढते. आणि वाढलेली पट्टी याचे काही सामाजिक संदर्भ आहेत. म्हणजे वयले आवाज पळे असा, त्या आवाजान झगडी जातात. झगडताना कोण सकयल्या पट्टेन झगडना, वयल्या पट्टेन झगडता करून. वयली पट्टी, वयली पट्टी म्हणजे लॅक ऑफ कॉन्फिडन्स, म्हणजे फटी उलयता. फटी जो मनीस उलयता पळय तो पयलीच सुरू करताना म्हाका करता अशें सुरू करता. जो खरें उलयता पळय तो थंड असता, तो सकयल्या पट्टेन उलयता. सो हे काही सामाजिक संदर्भ आसा. त्यामुळे आम्ही उलयताना लाऊडस्पीकर मायकाचेर जेन्ना आम्ही उलयतात तेन्ना उलयताना आम्ही पट्टी सांबाळूंक जाय. थोड्यो गजाली ह्यो वयल्याच पट्टेन सांगच्यो पडटात, थोड्यो गजाली ह्यो सकयल्या पट्टेन सांगच्यो पडटात. आणि एक सर्वसाधारण लोकांच्या कानाक खर्ज म्हणजे सकयली पट्टी बरी दिसता. म्हजी ही नॉर्मल पट्टी, हा माझा नॉर्मल आवाज आहे. म्हणजे या आवाजामध्ये मी कम्फर्टेबल असतो. पण मला जर का असा आवाज मिळाला असता, म्हणजे ज्या आवाजाची आपण प्रशंसा करतो, दुर्दैव हा आवाज विष्णू वाघांचा होता. विष्णू वाघांची पट्टी याच्याही खालची होती. अमिताभ बच्चनची पट्टी याच्याही खालची आहे. नसीरुद्दीन शाह, ओमपुरी, ओम शिवपुरी
हे याच्या खालच्या पट्टीत बोलत होते याच्याही पेक्षा. मी या पट्टीत जास्ती बोलायला लागलो तर मला दम लागेल, मला घसा खवखवायला लागेल. पण साधारण खालची पट्टी लोकांना आवडते आणि मग ती खालची पट्टी आवडते म्हणून टेक्नॉलॉजिकली आपण त्यांना फसवतो. की मग मी सांगताना काय सांगतो, माझ्या ज्याच्याकडे मिक्सर असतो त्याला की माझा बाज वाढव आणि माझा ट्रिबल कमी कर. ट्रिबल ह्या वरच्या पट्टीत नेतो, बाज हा खालच्या पट्टीत आणतो. त्यामुळे मी जरी असा बोललो तरी लोकांना ऐकू येताना ते साधारण खालच्या पट्टीत म्हणजे असं ऐकू येतं. मग डॉक्टर म्हणतात, लोक म्हणतात बाबा डॉक्टरांचा आवाज चांगला आहे. डॉक्टरांचा आवाज चांगला केलाय त्यानं समोर बसलेल्यानं 50% माझा स्वच्छ आणि स्पष्ट आहे, पण त्याला शेप देण्याचं काम हा समोरचा माणूसही करतो. टेक्नॉलॉजीची मदत कुठपर्यंत आपल्याला घेता येते त्याचं एक छोटस हे उदाहरण. तर व्हॉल्यूम आणि पिच याच्यामधलं नातं आपल्याला तोडता आलं पाहिजे. व्हॉल्यूम वाढला की पिच वाढते आणि व्हॉल्यूम कमी झाला की पिच कमी होते. आणि वाढलेली पिच ही अनेक वेळा आपल्या नॉर्मल आयुष्यामधल्या संवादांचा विचका करते. खालच्या पट्टीत जर का भांडणं होईल तर त्याला सुखसंवाद म्हणतात, भांडण नाही. मग ते वरची पट्टी वाढली की मग काय वाटेल ते होऊ शकतं. तर 15 मिनिटं मला प्रश्नोत्तरानं द्यायचे, त्यामुळे या विषयावरती बोलण्यासारखं खूप आहे. आणि मुळात कार्यशाळेमध्ये हे सगळं तुम्ही जोपर्यंत तोंड उघडत नाही, तुमच्या घशातून हे सगळं येत नाही, तोपर्यंत ही थिअरी झाली. आता याच्या पुढे तुम्ही पूर्वतयारी कशी करणार, याच्या पुढे तिथे गेल्यानंतर काय काय गोष्टी होऊ शकतात, या गोष्टींवरती मात कशी करता येते, अचानक घडलेल्या गोष्टी असतात त्याच्यासाठी तुमचा हजरजबाबीपणा कुठे कामाला येतो, हे सगळं तुम्हाला पुढच्या 7 दिवसामध्ये ऐकायला मिळेल. आणि कृपा करून ते ऐका. प्रत्येकाचे अनुभव वेगळे आहेत. आम्ही एकमेकांना सतत मदत करत असतो. मला काही अडलं तर मी कुणालाही विचारत असतो, अनंतला तर अनेक वेळा विचारतो, गोविंदला विचारतो. तर तसं एकमेकांना विचारत जाऊ. मलाच सगळं येतं, मी माझं कोणाला सांगणार नाही, ज्ञान दिल्यानं वाढतं. त्यामुळे तुम्हाला काही नवीन कळलं असेल तर कोणालाही सांगा, त्याची मदत करा. आणि किती प्रकारचे व्यायाम असू शकतात त्याचं एक उदाहरण मी फक्त तुम्हाला सांगतो. मी अजून त्याच्या ट्रायल खालीच आहे, म्हणजे मी सुद्धा, आणि ते कठीण आहे तसं, पण मला एक आली मेसेज आणि ती मला आवडली आणि ती उगाच नाही, त्याच्या मागे रिझनिंग आहे म्हणून मला जास्ती आवडली. मी फक्त तुम्हाला ते वाचून दाखवतो. संस्कृत भाषेचे जीभ व्यायाम असाच आहे ते. आणि ते कशावरून त्यानं केलं की तो असं माणूस म्हणतो की ए क्विक ब्राउन फॉक्स जम्प्स ओव्हर द लेझी डॉग. या वाक्याची खासियत अशी आहे की या वाक्यात इंग्रजी वर्णमालेतले सगळे वर्ण आलेले आहेत. इंग्रजी वर्णमाला जी आहे त्याच्यामध्ये 26 आहेत, A to Z 26 अक्षर आहेत. तर पण ह्या वाक्यामध्ये 33 आलेले आहेत, पण प्रत्येक अक्षर आहे. ए क्विक ब्राउन फॉक्स जम्प्स ओव्हर द लेझी डॉग. आणि मग संस्कृत भाषेमधला एक श्लोक आहे ज्याचा त्यानं अर्थ दिलेला आहे. तो दिसायला असा विचित्र वाटतो, काहीतरी डॉक्टर काहीतरी सांगतात आपण लिहिलंय असं असं मलाही वाटलं, पण त्याचा अर्थ दिल्यानंतर मी तो तपासून बघितला आणि मग तो खरा आहे. त्याच्यात क पासून ज्ञ पर्यंत सगळे वर्ण आलेले आहेत. आणि याच्यात कसं आहे, क्विक ब्राउन म्हणजे ए आलेली आहे, क्यू आलेला आहे. याच्यात क पासून ते श श स ह पर्यंत एका ओळीत वर्णमालेत असतात तसे वर्ण आलेले आहेत. बघा मी प्रयत्न करतो कारण ते माझ्या तोंडात बसत नाही अजून. क मोठं करतो जरा. हा क खगी घांग चिच्छौ जाझान्यो टौठी ढढणः तथो दधीन पफर पफर बा भीर्मयोर रिल्वा शिशांसह. आणि त्याचा अर्थ असा आहे की पक्ष्यांचं प्रेम शुद्ध बुद्धीचा, दुसऱ्याच्या बलाचं अपहरण करण्यात पारंगत, शत्रू संहारात अग्र, मनानं निश्चल व निर्भीड आणि महासागराचं सर्जन करणारा असा कोण, तर असा राजा मय
ज्याला त्याच्या शत्रूंचे देखील आशीर्वाद प्राप्त आहेत असा अर्थ आहे त्या श्लोकाचा. आणि क पासून ह पर्यंत तो संपतो, मध्ये दुसरं अक्षर येत नाही. संस्कृत भाषेची म्हणजे काय विद्वान असतील त्यावेळेला. आता मग त्यानं दिलंय की महाकवी माघानं शिशुपाल वधम या महाकाव्यात फक्त भ आणि र यांचा वापर करून एक श्लोक तयार केला. जिभेला व्यायाम द्यायचे प्रकार बघा किती आहेत ते. मी आता हे सुरू केलं व्यायामाला. भूरीभीर भारीभीर भिभारी भूभारे भिरे भिरे भेरी रे भिभिभ्र भेरी रे भिभिरभ्रा भैरू भीरू भीरू भैरीभा. हा भ आणि र याचा अर्थ आहे किरातार्जुनीयम या काव्य संग्रहात महाकवी भारवी यांनी फक्त न वापरलाय. म्हणजे जिभेचा आता न म्हणजे अनुनासिक झाला, भ्रामरी झाली ही. न नो न नुन्नो नुन्नो नो नाना नना नना ननु नुन्नो नुन्नो ननुन्ने नो नाने ना नन्नु नन्नु नत. हा पाठ झाला कारण सोपा आहे. असा द मध्ये आहे, असा आणखीन एका अक्षरामध्ये आहे. तर असं कुठेतरी काहीतरी व्हॉट्सअपवर येत असतं. मग ते घेऊन मी बसतो. आता हे पाठ झाल्याशिवाय मी नाही थांबणार आणि मग म्हणत बसणार. मी स्कूटरवरनं क्लिनिक मध्ये जाताना याच्यातले अनेक म्हणतो. यम ब्रह्मा वरुणेंद्र रुद्र मरुतः स्तुवन्ति दिव्यै स्तवैर्वेदै सांग पदक्रमोपनिषदैर् गायन्ति यम सामगाः ध्यानावस्थित तद्वतेन मनसा पश्यन्ति यम योगिनो यस्यांतं न विदुःसुरा सुरगणा देवाय तस्मै नमः. आता हा श्लोक एका श्वासात पण म्हणता येतो. म्हणजे तुमचा श्वास तुम्हाला किती घ्यायला पाहिजे हा श्लोक म्हणताना. हा श्लोक 2दा म्हणता येतो का एका श्वासात, हा श्लोक 3दा म्हणता येतो का, असं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं त्याच्यावरती आपल्याला काम करता येतं. तर मुळात आपला आवाज हा जर का नसेल तर आपण निवेदन काय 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 करू शकणार नाही, कारण आपण बोलूच शकणार नाही. उभं राहून काय करणार. त्यामुळे मुळात भाषाशास्त्र, आवाजशास्त्र हे अतिशय महत्वाचं आहे. अगदी ही पहिली पायरी आहे. त्यामुळे या सगळ्या याच्यात मला पहिल्यांदा ठेवलं हे खरंच मला बरं वाटलं, कारण हे सगळं शेवटी सांगून काही फायदा नव्हता. कारण गायनामध्ये कसं आहे, सिनियर असतो तो शेवटी असतो, असं मला शेवटी ठेवलं नाही. आणि अतिशय या दिवसामध्ये काय करायचं हा सगळ्यांपुढे प्रश्न आहे. तर अतिशय चांगल्या कन्स्ट्रक्टिव्ह क्रिएटिव्ह पद्धतीनं 7 दिवस हे आम्हाला 7 जणांना आमचे अनुभव, आम्ही जे काय केलं, जे करता येतं ते तुमच्या बरोबर वाटण्यासाठी, तुमच्या बरोबर शेअर करण्यासाठी हा 7 दिवसांचा कार्यक्रम त्यांनी केला. तुम्हाला सगळ्यांना माझी आग्रहाची नम्र विनंती की 7ही दिवस जॉईन व्हा. त्याच्यामधून खूप काही तुम्हाला मिळेल आणि मग ठरवा जायचं का तिकडे जायचं. आता तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्हाला जसं सांगितले असतील तसे पाठवा. जितके मला तुम्हाला समजावून सांगता येतील तितका मी प्रयत्न करेन. देव बरे करू दोतोर. तुमचे मार्गदर्शन खरेच मनाक खूप भावले. काय प्रश्न आयल्यात हांव ते तुमकां आतां विचारता. बिपिन शिखरे बाबान म्हणा की स्टेजी वयली कार्यावळ आणि ऑनलाईन कार्यावळ हातल्या सूत्रसंचालनामदी कितें फरक असता आणि तशेंच ह्या दोगांयच्या पूर्वतयारेन कितें फरक आसपाक जाय. म्हाका दिसता आता स्टेजी वयली जी कार्यावळ आसा तातूंत श्रोते दिसता, प्रेक्षक दिसता, तांचो रिस्पॉन्स कळटा. हांव सांगता ते तांकां कळटा काय ना, हांव सांगता ज्या पद्धतीन ती पद्धत तांकां आवडटा काय ना, ती जाल्यार आमकां कळत, आमकां पयले 5 मिनटांनी कळटा साधारण. हांव सांगता ती पद्धत बदलू जाय, वेगळ्या पद्धतीन सांगू जाय. हांकां चड जोक्स आवडटात, हांकां चड काव्य आवडटा, हांकां चड श्लोक आवडटा, का हांकां आनी कितें आवडटा, त्या पद्धतीन ते बदलचे पडटा. ऑनलायन म्हाका कांय कळना. हांवें जे सांगपाची तयारी केल्या तितलें सांगता आनी मेकळो जाता. पूण तयारी केल्या हांव बसता आनी हांगा बडबड चल्ल्या म्हजी, घडयाळ दिसता म्हाका 7 जाली काम करया अशें ना. त्या अर्दवरान किंवा 40 मिनटांनी चडांत चड हांव कितें दिवंक शकता, कितें सोंपें करून सांगूंक शकता हाची तयारी केल्या. कित्याक म्हाका बरें पयलीं सांगिल्लें करूंक जाय. सो तयारी ती करूंकूच जाय. पूण एक लक्षात दवरूंक जाय की म्हज्या समोर म्हाका रिएक्शन दिसची ना.
तशें संगीतकारान स्वता एकट्यान म्हणप ऑनलायन हे वेगळें आनी ताका दाद घेवन म्हणप हे वेगळें. तशी दाद मेळना. तयारी म्हाका दिसता तितलीच करूंक जाय. तयारीत ऑनलायन आसा ते कित्याक कितें जायना, तयारी करूंक जाय. देव बरें करूं. फुडलो प्रश्न आसा, लक्ष्मण बाब परब हांणी पयलीं आपलो विचार व्यक्त केला. ते म्हणटात की शाळांनी वेगळ्यो वेगळ्यो कार्यावळी तश्यो घडतच असतात, तर शिक्षकांक सूत्रसंचालनाची ट्रेनिंग दिवपाक जाय अशें तांचें मत, कारण ताजो भुरग्यांक उपयोग जावपाक शकता. ताणें विचारला की ह्या बाबतींत तुमचें मत कितें? पेडण्यापासून काणकोण पर्यंत ऑफिशियली शिक्षका खातीर ही शिबिरां घेतल्या. भुरग्यांक उपयोग जावचो न्ही, कितें आसा सगळ्यो गजाली म्हज्यान अश्यो ऑनलायन उलोवं नजो, पूण शिक्षकांची परिस्थिती बिकट आसा उच्चारण शास्त्रांत, कळ्ळें न्ही. तांकांय खबर ना पूण चुकीचें उलयता म्हणून किंवा चुकीचो उच्चार करता म्हणून, पूण हांवें घेतल्या. कितें आसा ताका मर्यादा आसात. म्हज्या एका शिबिराक 1,400 टिचर आशिल्ले, कित्याक स्कूल कॉम्प्लेक्सां आयोजीत करतालीं. 1,400 टिचरांक तुका कंट्रोल करूंक मेळना आनी आमी म्हणटात कार्यशाळा, पूण समोर बशिल्ले काम कांयच करिनात. कार्यशाळा जाल्या आसत जाल्यार जे तातूंत वांटो घेतात तांणी काम करूंक जाय. हांवें म्हणे जाल्यार तांणी म्हणून दाखोवंक. हांव जाल्यार आतां सांगलां तशें सांगत गेलो आनी तांणी जाल्यार कांय केलें ना आनी तांकां जाल्यार सर्टिफिकेट दिलें आमी. जाल्यार ती डॉक्टर अजय वैद्य, अनंत अग्नी, गोविंद भगत, पूर्णाचारीची हें केलें आपणें म्हणून 5 सर्टिफिकेटां दाखयता. ताणें तोंडांतल्यान कांयच म्हणिल्लें नासता त्या कार्यावळींत, ताणें कांय बरयल्लें नासता. तुम्ही अर्धवर दिता, तुम्ही एक निवेदन बरया, वेलकम करा चीफ गेस्ट आयला अजय वैद्य, ताका वेलकम कशें करतले तें बरया अशें आमी सांगतात. 10 जाण बरयतात, बाकीचे बरयनात, तांकां सर्टिफिकेट दितात आमी. सो घेवंकूच जाय. म्हजें म्हणणें, एका शाळेन जाल्यार 30 शिक्षक आसात, 15 आनी 15 अशें करून तांकां 1.5 दीस तरी बरोबर घेवन बसूं जाय. आनी आमच्या 7 जाणां पैकी कोणूच ना म्हणत अशें म्हाका दिसना. घेवंकूच जाय, सामकें घेवन. बरें दिसलें म्हाका हो प्रश्न विचारलो. हय. फुडलो प्रश्न आसा बाब बिपीन शिकरे हांचो. ते म्हणटात की आयच्या विद्यार्थ्यांनी सूत्रसंचालना कडेन एक वेवसायीक ऑपॉर्च्युनिटी म्हणून कशें पळोवं येता? पळयता 100%. आमी 7 जाणांनी इतलें काम करून दवरलां, तांकां कसलीच चिंता ना. म्हजें तर म्हणणें, जितलें चड भितर सरता तितलें जाय. आमच्यांनी जायना आतां, मागणी चड आसा, पुरवठो कमी आसा. आमची प्रायोरिटी न्ही. पयलीं हांव म्हजें क्लिनीक सोंपोवन तें बेगीन बंद करून धांवत 7 वरांच्या कार्यक्रमाक पावतालो. आतां नाका दिसता, आसूं अशें दिसता. कोरोना खातीर न्ही, पूण हरशीं सुद्दां तशें बाकीच्यांचें जाता. प्रायोरिटी बदलता, पूण ताजे कडेन वेवसाय म्हणून पळोवपाची पूर्ण तयारी आमी 7 जाणांनी करून दवरल्या. त्यामुळे तातूंत बऱ्यापैकी अर्निंग आसा आनी पार्ट टायम जॉब तो. तुमचें सगळें काम करून तुमी तें करूंक शकतात. आनी म्हाका पणजेच्यान पेडण्यां किंवा काणकोण आपोवच्या परस तांकां अनंत लागचो पडटा. अनंतानूच तयार केल्ली भुरगीं जाल्यार काणकोणाक तांकां खंय मेळत, सांग्यार मेळत किंवा आनी खंय मेळत, ताका आपयतले. तयार जावं जाय. लोकांक विश्वास दिसूं जाय की अरे अमक्याक आपयल्यार कार्यक्रम सारको जाता म्हणून. आमकां आमी उलयतात म्हणून आपयना, कार्यक्रमाची शिस्त आमी सांबाळटात आनी कार्यक्रम बरो करून दितात म्हणून आमकां आपयतात. हाय. फुडलो प्रश्न आसा उत्तम बाब नायक हांचो. तांणी म्हळां की तुमी जेन्ना आवाजा विशीं उलयताले त्या बाबतींत, जर आमी मोठ्यान उलयले किंवा एकदां खूब फास्ट उलयले जाल्यार ताळ्या कडेन अशें खाज येता किंवा आवाज मदींच वता, तर अशें कित्याक जाता? संवय नासता ताळ्याक, संवय नासता. ताळ्याक संवय नासता. ताळ्याक जाल्यार संवय आसत जाल्यार तुका सहज हें करूं येता. म्हणजे म्हज्यान कितलेंय फास्ट उलयता, हांवें कितलेंय फास्ट उलयलें जाल्यार तुमकांय कळटलें आनी हांव फास्ट उलयतलो. इतलो फास्ट उलयत जाल्यार हांव डबल कवर करतलो आशिल्लो.
आनी म्हज्या आवाजाच्या पट्टेच्या वयरूय उलोवं येता, सकयलूय ते म्हज्या ताळ्याक संवय आसा, व्यायाम करता. अशें म्हणत जाल्यार श्वास आनी ताळो दोन्ही सावधान ताळो जावन जर अशी करीत जाल्यार बसलो जाल्यार दोन्ही साफ जाता. प्रत्येकाक व्यायाम आसा, चिंता करनाका. प्रत्येकाक व्यायाम आसा, ते करूं जाय. हे फक्त आमी जे करतात पळय न्ही अर्द पाऊण वरान, टू मेक यू अंडरस्टँड द बेसिक रिक्वायरमेंट्स. तुका न्ही दिस इज KG1 KG2 बी तशें. दीज आर द बेसिक रिक्वायरमेंट्स. म्हणून हांवें सांगलें की आ पयलीं म्हणून येवंक जाय. ते कितें दोतोर सांगतालो आमकां म्हणून येना अशें म्हणत जाल्यार मागीर ते अर्दवटेन उरता. म्हाका येत ना अशेंच धरून ते करूंक जाय. आमी गेल्ले तेन्ना आमकां कितें म्हणूंक येनाशिल्ली, पूण रानडे सरान सांगतकीच आमकां कळ्ळें आमची कशें ताजी कशी. ह्याच प्रश्नाक धरून तुम्ही आता ऍक्च्युअली ताजी जाप दिली. आवाज वचप हाचेर उपाय कितें असो एक प्रश्न सुचेता बाय पळय हांणी विचारला. तुम्ही थोडे सांगला ताचे बद्दल, पण आनी कितें तुमकां सांगपाचें आसा? आवाज बसता वता अशें म्हणल्यार मदींच उलयता उलयता एक एकदां आवाज एकदम वता थोड्या वेळा खातीर. उदक पिवचें. ताळो सुकता. ताळो सुकत जाल्यार भलतेंच जाता. ताळो सुकता कारण लाळ येना. आमचो ताळो वलो कसो उरता? आवडो गिळटात आमी, म्हणून ताळो वलो उरता. म्हणून म्हज्यान उलोवं येता. तो आवडो कितलो गिळप, केन्ना गिळप हाची संवय जाता. जशें श्वास भितर केन्ना घेवप, आमी संवाद उलयतात किंवा गायक आसा पळय ताका ब्रीद इन केन्ना करप ते तो जाणा आसता. समेर येवच्या पयलीं केन्ना ब्रीद इन करून तो व्हडली ताण आसा जाल्यार तो कितली भातो मारप भितर ते ताका खबर आसता. तशें म्हज्या ताळो सुकता जाल्यार तो सादारण 4 वाक्यांनी सुकता आसत जाल्यार मातशें मदीं रावन आवडो गिळ्ळ्याक जाता, नाल्यार उदक पिवप. सगळ्यान सोंपें म्हणजे समोर उदक आसा, उदक पिवप. तातूंत कांयच चूक ना. ओके. आणि एक प्रश्न आसा बिपिन बाबांचोच, बिपिन शिकरे. तांणी विचारला की खंयच्याय कार्यावळीक सूत्र निवेदकाच्या एजीचो वयाचो कितें संबंध आसता? आणि दुसरें म्हळ्यार जेन्ना भव्य कार्यावळी आसतात, भव्य सुवाळे व्हड प्रमाणांतले, तातूंत तांणी उलोवपी म्हणल्यार सूत्रसंचालक जी उतरां उलयता ती ओकेजनाचें प्रमाण आसपाक जाय. तशेंच कंपेर यंग आसा जावं सिनियर आसा हाजो कितें हाजेर फरक पडटा? म्हाका दिसना. म्हाका वयाचो फरक पडटा अशें म्हाका दिसना, कळ्ळें न्ही. पूण ओकेजनाक कितें उलोवंक जाय, तें ओकेजन कसलें, क्रावड कितलो आसतलो, खरें म्हणजे हे म्हज्या विशयाच्या भायर आसा. कित्याक आनी कोणें जाल्यार तयारी केली आसत न्ही जाल्यार तें मागीर रिपिटेशन जातलें. दीस इज एक्च्युअल प्रिपरेशन. पूर्व तयारी म्हणटा पळय तातूंत हें येता. आनी प्रत्यक्ष थंय वतकीच कितें घडटा ताका तोंड कशें दिवप तातूंत हें येता. बिपिन शिकरेक सांग त्या वेळार यो आनी हें पळय कोण सांगता आनी तांकां विचार, नाजाल्यार हांव सांगतलो पळय परत सांगतलो अशें जातलें. म्हाका सांगपाक कांय ना, पूण ओकेजन असले, व्हडले लोक असले, कितले लोक असले जाल्यार ओकेजना प्रमाणे, विशया प्रमाणे तो कार्यक्रम कसलो हे पळोवन समजून तयारी करूं जाय. जी आयत्या वेळा बदलपाची तयारी आसूं जाय, ताका सबस्टिट्यूशन तयार आसूं जाय. मुळात तयारी ही जायूच. आतां आमी बरोवन तितले व्हरता, कितें करता, हांव दुसऱ्याचेर आक्रमण करतलो सांगून गेलो, ते करिना. आवाजा विशयी जाल्यार कितें आसा न्ही जाल्यार तूं स्पेसिफीक म्हाका विचार. नॉट बिकॉज आय कॅनॉट आन्सर, बट इट इज नॉट करेक्ट ऑन माय पार्ट टू आन्सर. ना, अदर्स आर देयर. वांटून घेतलें न्ही तें. हय. ओके. आवाजाचोच एक प्रश्न आयिल्लो पूण तो तुमी घेतला. नवील कोमलपण बाबांनी सेम विचारला, ते हांव सध्या स्किप करता. विश्वनाथ स्वार बाबांनी विचारला की प्रेक्षकां कडेन आमी कशें कनेक्ट करप, ऑडियन्स आमकां एक्सेप्ट करता, तर ह्या बाबतीन तुमचें कितें मत? म्हणल्यार परत तुमी आतां म्हणात ट्रेस्पासिंग बाय
आय बिलीव्ह की आयोजकांनी इतले त्रास घेऊन आमकां 7 जाणांक एकठांय हाडल्या, आम्ही प्रत्येक जण जाल्यार तेच तेच सांगत बसले न्ही जाल्यार मागीर फुडेंच वचचें ना, तेच जातलें. उच्चारण शास्त्र, भाषा आनी कसले तुमकां व्यायाम जाय ताज्या बद्दल, तुमकां व्हॉल्यूम पिच कळू ना ताज्या बद्दल अशें कितें आसत जाल्यार हांव सांगता. अशें म्हाका दिसता. तूं आग्रह करता जाल्यार हांव उत्तर दिता. किंवा हिचा कवरबंद बाबाचो आग्रह आसा जाल्यार दिता. विश्वनाथ सराक हांव बरो वळखता, हांवें सांगू जाय अशें पडटा. हय, पण दुसरें कितें जाता मागीर डिफरन्स ऑफ ओपिनियन जाता. माय एक्सपिरियन्स इज डिफरंट, रुपाचार्य मे बी डिफरंट, संगीताचो वेगळो आसत एक्सपिरियन्स. सो एकूच प्रश्न जाल्यार सगळ्यांक विचारीत गेले न्ही जाल्यार डिफरन्स ऑफ ओपिनियन जाय जाल्यार तुमी कन्फ्यूज जातले, आमी क्लियर आसा. म्हाका दिसता आमी हे प्रश्न नोट डावन करून दवरतात, म्हणटकर त्या त्या विशयाक त्या मार्गदर्शकाक विचारपाक जाय. तूं करते ऑनलायन सूत्रसंचालन कितें आसा ते तुजी देख घेवन सगळ्यांक. थँक्यू. एक लास्ट प्रश्न आशिल्लो पूण परत तो आवाजाच्या हाचे बद्दल ना एक्झॅक्टली पूण कनेक्टेड आसा. ते म्हणटा की हय, खूप वेळा आमी नर्वस जातात कार्यावळीच्या पयलीं आनी त्या खातीर अशें स्टॅमर जाता, आवाज आमचो स्टॅमर जाता, कॉन्फिडन्सूय मागीर अशें जातकीर देंवपाक लागता. सो तयारी जाल्यार सारकी नसत न्ही जाल्यार एक जावपाची शक्यता आसता. सो इफ यू आर कॉन्फिडंट, आता ती तयारी कशी करप हें संबंदीत दुसरो सांगतो. त्या प्रमाणे तयारी कर, ते कमी जातलें, जावचें ना म्हणना. आमी सुद्दां पयलो जसो गायकाचो पयलो सा येतलो काय ना ताचे बद्दल ताका खात्री नासता. तो दोळे धांपता, तानपुऱ्यांचो आवाज तकलेन भरता, सगळें करता आनी भीत सा लायता. केदोय व्हडलो आसूं, सा लावलो काय तो दोळे उगडून असो सगळ्या कडेन पळोवन आसता, ना आय एम कम्फर्टेबल. तशें म्हजोय पयली वतकीच पड्डो आसता नासता, पयली वतकीच नमस्कार म्हणटना सुद्दां तो न सारको येत काय कितें हाजो भंय म्हजे कडेन आसता. ताका नॉर्मली कितें करता, पोडियमाक पयली घट्ट धरून कसलोय सपोर्ट मेळ्ळो न्ही की नर्वसनेस कमी जाता. हात थरथरता तें कळना. हातान अशें धरून जाल्यार तुमी वाचूंक लागले न्ही, पानां हलता ती थंयच्यान दिसता, पयसच्यान दिसता. सो पानां जाल्यार पोडियमाचेर दवरली. ताचो उपप्रश्न कितें, पोडियम नासलो जाल्यार सेकंड क्वेश्चन फॉलोज. एग्रीड, पोडियम जाल्यार नासलो जाल्यार पयली जी भितर आसतना विंग आसत जाल्यार किंवा खुर्चे वयल्यान समोर वतना विंग काय ना, डायरेक्ट तितून वचपाचें. आनी पोडियम ना जाल्यार विंग थंय वतना लोकां कडेन जी फाट जाता तेन्ना वठां वयल्यान जीप फिरोवन घेवप. मोठ जशे सुकिल्ले वळे जाले की पयली अर्द कॉन्फिडन्स येता. थंय फाट टर्न जावच्या पयलीं लोकांक तोंड फिरोवच्या पयलीं एक आवंडो घेवपाचो. मागीर पयलो जो उच्चार येता तो सारको जाता, काय जायना. आनी सगळ्यांचो एक समज असो आसा की निवेदन, सूत्रसंचालन हे पाठ आसूं जाय. जो कोण वापरता, पानां वापरता तो सेकंड क्लास. सामकें रॉंग म्हजें मत तरी. ताजे कडेन ताजें बरयल्लें सगळें समोर आसूंकूच जाय आनी सगळे हेच सांगतले. आधाराक तें जायूच. तें वाचप कितलें आनी समोर पळोवन उलोवप कितलें ही तुमची तयारी. आनी कितें वाचप आनी कितें न वाचप ही तुमची तयारी. थोड्यो गोष्टी आमकां पाठ आसतात पूण आमी दाखयतात की आमी वाचतात न्हू. थोड्यो गोष्टी आमकां पाठ नासतात पूण उरलेले पाठ आसतात. ही तयारी. त्यामुळे कॉन्फिडन्सा खातीर सुरवातीच्या काळात न्ही केन्नाय हातात तुम्ही जे बरयला ते आसप, हातून कमीपणा कसलोच ना, उलटे ते आसूंकूच जाय ह्या मताचो हांव. देव बरें करूं डॉक्टर. आनी प्रश्न ना सध्या. समजा आसा जाल्यार बेगिनान बेगीन तुम्ही पोस्ट करचे, घेवपाक मेळटले. ना जाल्यार हय आनी प्रश्न आमकां आयिल्ले ना सध्या. तर म्हाका दिसता आमी हे इंटरेक्टिव्ह सेशन हांगा थांबोवया.
तर आनी कोणाक आसा ना? ओके, वेळ घेतिल्ल्या बद्दल क्षमस्व. हांव चेक करताले की प्रश्न आसा जाल्यार. अजिबात ना. ओके, तर देव बरें करूं दोतोर. आवाजाच्या ह्या अप्रूप जगात पावल मारतना आमी कसले भान राखपाक जाय, मागीर स्पश्ट उच्चारा खातीर कशी तयारी करपाक जाय, कशी जतनाय घेवपाक जाय, हाजेर तुम्ही खूप सोबीत भाष्य केले आणि तुम्ही तुमचो मोलादीक वेळ आमकां दिलो, आमकां मार्गदर्शन केले. ह्या खातीर पलाश अग्नी स्टुडिओ वतीन हांव मना काळजांतल्यान तुमकां देव बरें करूं म्हणटा. आमच्या ऑनलाईन कार्यशाळेत आमकां जोडिल्ले मानेस्त, शिक्षक, युवा निवेदक, विद्यार्थी तशेंच हेर प्रेक्षकांक सुद्धा हांव देव बरें करूं म्हणटा. आणि आयचे वरी सूत्र सप्तकाच्या हेर सत्रांनी लेगीत तुमची उपस्थिती आमचे खातीर खूप मोलादीक आसा. तेन्ना मुजरत हाजी फुडली सत्रां तुम्ही अशीच पळयात. ह्या कार्यशाळेची माहिती तशेंच बातमी सगळ्या मेरेन पावोवपी प्रसार माध्यमाक हातूंत इलेक्ट्रॉनिक तशेंच प्रिंट मिडियाचो आस्पाव आसा. तर सगळ्या पत्रकारांक लेगीत आमी दिनवाजतात. कार्यावळ निमणे कडेन पावला तेन्ना एक म्हत्वाची सुचोवणी. फाल्यां म्हळ्यार 24 जुनाक सूत्र सप्तक कार्यशाळेचे दुसरे व्याख्यान सांजेच्या 6 वरांचेर जातले आणि आमकां ह्या सेशनाक मार्गदर्शक म्हणून लागल्यात डॉक्टर पूर्णानंदचारी. सूत्रसंचालन भास एक भासाभास ह्या विशयाचेर ते फाल्यां मार्गदर्शन करतले. आमी मुजरत तुमची सगळ्याची वाट पळयतात. सगळ्यांक सोबीत सांज जावन दिता. देव बरें करूं.